कोरोना व्हायरसला धिक्कारायचा प्रार्थना. धन्यवाद येशू. येशूची स्तुती हो. प्रभू, तुम्ही म्हणालात की तुमच्या नावाने मी डोंगराकडे बोलू शकते म्हणून. तर येशूच्या नावाने मी त्या कोरोना व्हायरसला श्राप देते. मी त्या तापाला श्राप देते. मी त्या खोकल्याला श्राप देते. मी दरेक दुःखाला श्राप देते. येशूच्या नावाने. आणि प्रभू, जसा तुने त्या अंजिराच्या वृक्षाला शाप दिला आणि ते वृक्ष मुलापासून मेला, तसाच मी माझ्या विश्वासाने जेव्हा बोलते तेव्हा शैतानाचा दरेक काम येशूच्या नावाने मरून जातो. हे सगळं काम जे सैतानाचे आहे ते मी आत्ताच या शरीरातना बाहेर काढते. येशूच्या नावाने जाऊन दर्यामध्ये पड, जिकडे देवाने तुला जागा केलेला आहे. आणि येशूच्या नावाने तू कधीच परत येणार नाही. मी माझ्या हृदयात जराही शंका करत नाही आणि विश्वासाने मानते की मी जे बोलली ते घडून आलेलं आहे आणि जे काय मी बोलले ते मला भेटलेलं आहे. तर मी माझ्या विश्वासाने घोषणा करते की येशूच्या नावाने हा व्हायरस, हा दुःख, हा आजारपणा मुळापासनं पूर्णपणे मेलेला आहे आणि माझ्या संपूर्ण शरीर आणि माझे अवयव पूर्णपणे उत्तम प्रकाराने कार्य करत आहे. येशूच्या जीवनाने माझ्या सगळ्या अवयवांना नवीन जीवन भेटलेलं आहे आणि मला सुद्धा लांब आरोग्यमय जीवन, अभिषिक्त जीवन आणि आध्यात्मिक पणाने भरलेला जीवन भेटलेला आहे. मृत्यू, तुला माझ्यावर काहीच अधिकार नाही. मी तुला धिक्कारते आणि तुला प्रभू येशूच्या नावाने श्राप देते आणि मी माझ्या जीवनाचा पूर्ण प्राप्ती येशूच्या नावाने मिळून घेतलेला आहे. आमेन आणि आमेन.